व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चीज बॉल. तर चीज बॉलसाठी इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, जे मी उकडून हाताने छान असे कुस्करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्या कुस्करायच्या ऐवजी किसणीने किसून पण घेऊ शकता, त्याच्यामुळे काय होईल, गुठळी नाही राहणार आणि आपल्याला चीज बॉलची पारी व्यवस्थित करता येईल. तर त्यासाठी इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर हे अर्धा किलो बटाटे आहेत. इथं मी घेतलेली 1 शिमला मिर्च बारीक कापून घेतलेली आहे आणि 1 कणसाचे जे दाणे आहेत ते मिक्सरला थोडेसे फिरवून घेतलेले आहेत. तर आता हे मी ऍड करते बटाट्याच्या मिश्रणामध्ये. इथे मी घेतलेले आहेत चिली फ्लेक्स 1 चमचा आणि 1 चमचा ओरिगॅनो. ओरिगॅनो मध्ये सगळे हर्ब्स असतात मिक्स, त्यामुळे मी ओरिगॅनो सीझनिंग घेतली आणि 1 चमचा घेतलेला आहे चिली फ्लेक्स. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत 2 चमचे मिरची पावडर. मी मिरची पावडर ह्याच्यासाठी टाकली आहे की चिली फ्लेक्स जास्त तिखट नसतात, तर आतल्या आपल्या सारणाला चव येण्यासाठी. हे पाहता, हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ह्याचे बॉल्स बनवायचे आहेत, तर आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहे कॉर्नफ्लोअर किंवा मग मैदा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते ह्याच्यात टाका. त्याच्यामुळे आपल्याला हे पिठासारखं असं बाइंड होईल आणि आपण ह्याच्यामध्ये चीजची स्टफिंग करू. इथे मी टाकलेलं आहे 4 चमचे कॉर्नफ्लोअर. हे जे चमचा आहे आपला त्यात ते 4 भरून मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड करणार आहे आणि आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ना हे हाताने मिक्स करायचं आहे. हे पहा, इथे ना मी ब्रेडच्या काही स्लाइसेस घेतलेल्या आहेत, 8 ते 10, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये ना रोल करायचे आहेत क्रिस्पी बॉल. आपले जे चीज बॉल आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घोळवायचे आहेत. तर त्यासाठी आता आपण हे थोडंसं मिक्सचर हाताने एकजीव करून मग मी तुम्हाला दाखवते. आपला हे 4 मी चमचे कॉर्नफ्लोअर टाकलं होतं, तरी पण आपलं हे जे मिक्सचर आहे ना हे थोडं लूज होतं. त्यामुळं आता आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यामध्ये थोडंसं जे आहे ब्रेडचा जो चुरा आहे तो ॲड करायचा आहे. हे पहा, इथं मी अंदाजन 2 चमचे ब्रेडचा चुरा घेतलेला आहे. तर आता आपण हा देखील मिक्स करूया. ब्रेड कोरडा असतो आणि ह्याच्यातला ओलावा शोषून घेतो, त्यामुळं ब्रेड नक्की वापरा. ब्रेड नसेल तर तुम्ही टोस्ट किंवा बटरचा चुरा पण वापरू शकता. आता मी हे मिश्रण मिक्स करते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, इथे ना आपले टोटल ना अर्धा ब्रेड ह्याच्यात गेलेला आहे आणि अर्धा तसाच आहे. तर हा मी साईडला ठेवणार आहे घोळवण्यासाठी आपले चीज बॉल. इथे मी घेतलेले 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकून ह्याचं असं पातळ बॅटर केलं आहे, ज्याच्यामध्ये आपण पहिले हे चीज बॉल जे आहेत ह्याच्यात टाकणार आहे आणि त्यानंतर ह्या ब्रेडमध्ये घोळवणार आहे. तर त्यासाठी आपण हे कॉर्नफ्लोअरची आणि मैद्याची स्लरी तयार केलेली आहे. आता ती साईडला ठेवूया आणि आता आपण ह्याचे बॉल बनवायचे आणि ह्याच्यामध्ये चीज फिल करायचं आहे. तर तुमच्याकडे जे पण चीज अवेलेबल असेल ना तर ते तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी घेतलेला आहे मोझरेला आणि चेडार चीज. हे असे तुकडे मिळतात रेडीमेड, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता, भरपूर ब्रँड्सचं येतं. तर हे ऑलरेडी ना असे बारीक पीसेस केलेलेच आहे, तर मी हे वापरते. तुम्हाला जे आवडेल ते वापरा. आता मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे मी चीज ना एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, ह्याचा ह्या मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा आहे, छोटासा असा गोल, आणि त्याची अशी पारी बनवायची आहे. पहा, अशी पारी बनवायची आहे आणि ह्याच्यामध्ये हे जे चीजचे तुकडे आहेत ते असे फिल करायचे आहेत. बॉलमध्ये असे भरून घ्यायचे आहे आणि मग अलगदच ह्याचं तोंड जे आहे ना बंद करून घ्यायचं एकदम हलक्या हाताने आणि ह्याचा असा बॉल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, असा. आणि आता आपण काय करायचं आहे ना, हे बॉल आहे ना या मिश्रणात टाकायचे आहेत. हे जे कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं जे मिश्रण आहे ना त्याच्यात
पण त्याच्या आधी आपण सगळे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथं अजून एक बॉल तुम्हाला करून दाखवते. इथे मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे तेलाची, त्याच्यावर मी तो बॉल ठेवला. म्हणजे काय होतं ना, बॉलचं मिश्रण खाली चिटकून तो बॉल तुटू शकतो. त्यामुळे आपण हे पहा, असं चीज भरायचं आहे. ह्याच्यामध्ये भरलं की अलगद असं हलक्या हाताने ह्याचं तोंड बंद करायचं आहे बॉलचं. हे पहा, थोडंसं मिश्रण वरती लावून घ्यायचं आहे आणि ह्याचा असा गोळा बनवायचा आहे. हे पहा, आणि हा आपण बॉल इथे ठेवून देऊया आपण. हे पहा, आपले चीज बॉल तयार आहेत. मी याला प्लास्टिकवर ठेवलं आहे ह्याच्या कारण असं आहे की हे चिटकून बसतात खाली. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो वापरू शकता. आणि मी ह्याच्यावरती ना थोडासा कॉर्नफ्लोअर असा भुरभुरला आहे, म्हणजे हे एकमेकांना चिकटणार नाही. आता आपण हा रेडी बॉल घ्यायचा आहे आणि हे जे आपलं मिक्सचर आहे ना, हे पहा, इथं आपले चीज बॉल रेडी आहेत. ह्याच्यावर मी थोडासा कॉर्नफ्लोअर भुरभुरलाय एकमेकांना चिकटू नये म्हणून, प्लास्टिकवरती ठेवलेत. आता आपलं जे हे मिश्रण आहे ना, कॉर्नफ्लोअर आणि मैद्याची स्लरी जी आपण बनवली आहे, त्याच्यामध्ये एक एक करून आपण आता हे बॉल डिप करायचे आहेत असं. आणि आपण ज्या हाताने डिप केलंय त्यानेच निथळून दुसऱ्या हाताने ह्याच्यावरती हे असं कोट करायचं, म्हणजे दोन्ही हात तुमचे खराब होणार नाहीत. हे पहा, असं लावून घ्यायचं आहे. आणि एका ताटामध्ये ठेवायचे आहेत हे बॉल्स असे. मी अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. हे पहा, हे बघू शकता तुम्ही. हे पहा, असे एका ताटात ठेवत जायचे. आपण सगळे चीज बॉल असे कोट करून घेऊया आणि मग आपण ह्यांना डीप फ्राय करायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपले सगळे चीज बॉल जे आहेत ते मी रेडी करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे कमीत कमी 10 ते 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे हे एकदम सेट आणि छान बसेल आणि तेलात टाकल्यावर निघणार नाही. तसंही हे निघत नाही, पण हे जर सेट झालं ना तर हे जास्त छान आणि क्रिस्पी होतात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा किंवा मग डायरेक्ट तळायला घ्या. मी हे 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे पहा, आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण जे चीज बॉल ठेवले होते ना, ते आता आपण फ्राय करून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवर तळायची नाही आहे, नाही तर वरून करपून जातील आपले बॉल्स. हे पहा, लगेचच चीज बॉल आपले जे आहेत ना ते आपण हलवायचे नाही आहेत. थोडेसे असे फ्राय झाले की त्यानंतर ना हलकेच असं खाली जर चिकटले असतील तर. आणि आता ह्यांना पलटून घ्यायचं आहे. छान असे सोनेरी कलरवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे बॉल्स. आता आपण ह्यांना मीडियम फ्लेमवरती छान असं गोल्डन कलरवरती फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे हे बाहेरून क्रिस्पी होतील. पहा, आता
आता आपले चीज बॉल जे आहेत ना ते छान असे गोल्डन कलरवर आलेले आहेत. तर असे आपण हे काढून घ्यायचे आहे. मी इथे एका ताटामध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण हे बॉल, हे पहा दिसतायत ना एकदम कुरकुरीत. आता आपण असे सगळे बॉल जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि लगेचच ह्याला हलवायचं नाहीये, थोडेसे सेट होऊन द्यायचे आणि त्यानंतर ह्याला उलटे पालटे करून घ्यायचे आहेत. हे पहा छान असे एका बाजूने हे फ्राय झालेले आहेत आपले चीज बॉल. तर आपण ह्यांना पलटी करून घेऊया. आता ह्यांना आपण छान असं गोल्डन कलरवरती फ्राय करायचं आहे. हे पहा आपले चीज बॉल किती छान सोनेरी रंगावर फ्राय झालेत. असेच आपण सगळे चीज बॉल फ्राय करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा फ्लेम मीडियमच असली पाहिजे, हाय नको आहे. हे पहा आपले चीज बॉल छान असे झालेले आहेत गोल्डन ब्राऊन. तर हे पण आपण याच्यासोबतच काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे चीज बॉल तळून घेते आणि मग मी तुम्हाला यांची प्लेटिंग दाखवणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपले यमी यमी असे चीज बॉल तयार आहे. जवळून दाखवते कसे दिसतात ना टेस्टी टेस्टी यमी यमी. हे मी तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे, किती क्रिस्पी झाले हे पण दाखवणार आहे. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा आपले चीज बॉल किती क्रिस्पी झालेत ते. बघू शकता तुम्ही, ऐकू शकता ना हा आवाज एकदम कुरकुरीत. आता मी तुम्हाला एक चीज बॉल तोडून दाखवते. हे पहा किती सुंदर असं हे चीज वितळलेलं आहे आणि आपले बॉल किती छान दिसतात आहे.